नमस्कार. आज आपण फ्लावर आणि मटारची रस्सा भाजी बघणार आहोत. खूपच साधी, सोपी आणि चवीला तितकीच टेस्टी ही भाजी बनते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी फ्लावरचे काही तुरे घेतलेले आहेत आणि हे तुरे गरम पाण्यातून काढून घेतलेले आहेत आणि त्याला चाळणीमध्ये निथळत ठेवलेलं आहे. तर बघा, इतक्या आकाराचे हे तुरे मी तयार करून घेतलेले आहेत. आता या वाटीमध्ये मी मटारचे दाणे निवडून घेतलेले आहेत. तर यातील अर्धे दाणे आपल्याला या भाजीमध्ये वापरायचे आहेत. चला तर मग यासाठी आपण साधा आणि सोपा मसाला तयार करून घेणार आहोत. एका चॉपरमध्ये मी मोठा कांदा ओबडधोबड असा चिरून घेतलेला आहे आणि या कांद्याला आता आपण बारीक असं चिरून घेऊया. किचन मधले माझा वेळ वाचवणारे सगळ्यात सोपे गॅजेट जर असतील तर ते म्हणजे चॉपर आणि त्याचबरोबर आपला जो प्रेशर कुकर असतो तो. तर या दोन वस्तू असल्यामुळे माझं काम खूप झटपट होऊन जातं. तर बघा, आता हा कांदा अगदी 1 ते 2 मिनिटांमध्येच बारीक चिरून तयार होतो, अगदी मला हवाय तसा. तर इथे आता कांदा चिरून झालेला आहे. बघा, इतका बारीक मी चिरून घेतलेला आहे. गॅसवर मी एक कढई ठेवून घेतलेली आहे आणि या कढईमध्ये आपल्याला तेलाची जी पळी असते त्या पळीने 3 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचंय. तर या तेलामध्ये आपल्याला हे जे फ्लावरचे तुरे आहेत हे हलकेसे परतून घ्यायचे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे फ्लावरचे तुरे तळून देखील घेऊ शकता. पण फ्लावरचे तुरे न तळता आपण इथे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर बघा, इतक्या तेलामध्ये आपल्याला आता हे फ्लावरचे तुरे घालून घ्यायचे आणि हलकेसे सोनेरी रंगावरती हे तुरे परतून घेऊया. तर सर्व तुरे मी या तेलामध्ये घालून घेतलेले आहेत आणि गॅस इथे मी लो टू मीडियम आचेवर ठेवलेला आहे आणि आता याला आपल्याला सतत परतत राहायचंय आणि या तुऱ्यांना हलकासा सोनेरी रंग आला की हे तुरे आपल्याला काढून घ्यायचे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे तुरे परतून तयार होऊन जातात. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा भाजी करून बघा. हे तुरे तेलामध्ये परतल्यामुळे या तुऱ्यांना जो एक उग्र वास असतो तो निघून जातो आणि भाजीला खूप छान अशी चव येते. तर आता 1 ते 2 मिनिटांमध्ये हे तुरे तयार होऊन जातील. आता हे तुरे परतत आहेत, यामध्येच आपण थोडेसे मटारचे दाणे देखील हलकेसे तेलावरती परतून घेणार आहोत. आता हे फ्लावरचे तुरे परतत असतानाच यामध्ये मी अर्धी वाटी मटारचे दाणे घालून घेतलेले आहेत. तर मटारचे दाणे तुम्ही डायरेक्ट भाजीमध्ये देखील घालू शकता, पण मी भाजीमध्ये न घालता या तुऱ्यांबरोबरच या मटारच्या दाण्यांना देखील परतून घेत आहे. असं केल्यामुळे मटारचे दाणे देखील हलकेसे तेलामध्ये भाजले जातात आणि ही भाजी शिजण्यासाठी कमी वेळ लागतो. तर 1 ते 2 मिनिटांमध्ये फ्लावरचे तुरे आणि मटारचे दाणे व्यवस्थित आता परतून तयार होणार आहेत. बघा, खूप छान असा मटारला देखील कलर आलेला आहे आणि आता हे मटारचे दाणे आणि फ्लावरचे तुरे परतून तयार आहेत. त्याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. सर्व फ्लावरचे तुरे आणि मटारचे दाणे काढून घेतलेले आहेत आणि याच तेलामध्ये आणि याच कढईमध्ये आपल्याला आता भाजी तयार करून घ्यायची आहे. तर यामध्ये फक्त मी अर्धा चमचा तेल घालून घेतलेले आहे. यामध्ये मी एक तेजपत्त्याचं पान घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी दालचिनीचे तुकडे घालून घेतलेले आहेत आणि एक हिरवी वेलची घालून घेतलेली आहे. आता ही गरम मसाल्याची मी फोडणी तयार करून घेते. दालचिनी, तेजपत्ता आणि लवंगाचा हलकासा खमंग वास सुटला की यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, इथे आपण कुठलंही वाटण घालणार नाही आहोत. साधी आणि सोपी झटपट होणारी आपण ही भाजी बनवून घेत आहोत, पण तितकीच ही भाजी टेस्टी होते. कमीत कमी गरम मसाले वापरून ही भाजी अशा पद्धतीने जर तुम्ही करून बघितली तर तुम्हाला सगळ्यांनाच ही भाजी नक्कीच आवडेल. तर आता हा कांदा आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर परतून व्हावा यासाठी मी यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहे. मीठ घातल्यामुळे कांदा आणि टोमॅटो झटपट परतून तयार होतो. तर नेहमी वाटण घालून ही भाजी तयार करण्यापेक्षा अशा पद्धतीने आपण झटपट ही भाजी तयार करून घेऊ शकतो आणि जी वाटण्यासाठी जो वेळ लागतो तो देखील आपण टाळू शकतो. आणि बघा, आता हा कांदा हलकासा आता रंग बदलत चाललेला आहे याला आपण थोडंसं परतून घेऊया. आता यामध्येच मी बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा टोमॅटो घालून घेत आहे. तुम्हाला जर चिरलेला टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही इथे टोमॅटोची पेस्ट देखील घालू शकता. पण कांद्यामध्ये मी थोडंसं मीठ घातल्यामुळे आणि टोमॅटो बारीक चिरून घेतल्यामुळे आता हे झटपट बारीक होण्यास मदत होईल आणि आपला हा मस्त मसाला तयार होणार आहे. तर आता दोन्ही आपण व्यवस्थित 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घेऊया. आता यामध्येच मी एक लहान चमचा आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची याची पेस्ट घालून घेतलेली आहे. आलं लसूण घातल्यामुळे खूप छान अशी चव या भाजीला येणार आहे. आता हा सर्व मसाला आपण पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेणार आहोत.
आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेणार आहोत। तर सगळ्यात आधी मी यामध्ये एक लहान चमचा हळद घालून घेतलेली आहे। त्याचबरोबर आपल्याला थोडंसं धना जिरा पावडर घालून घ्यायचे। तर जवळपास अर्धा चमचा धना जिरा पावडर मी घालून घेतलेली आहे आणि आपल्या घरामध्ये जो उपलब्ध मसाला असेल तो मसाला आपण घालू शकतो। तर इथे मी जवळपास 2 चमचे कोल्हापुरी मसाला घालून घेत आहे। तर इतका मसाला पुरेसा आहे कारण की आपण आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची याची पेस्ट देखील घातलेली आहे आणि त्याचबरोबर एक लहान चमचा मी गरम मसाल्याचा घालून घेतलेला आहे। आता हा सर्व मसाला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। खूप छान असा या मसाल्याचा सुगंध सुटलेला आहे। तर बघा पुन्हा आपण 1 ते 1.5 मिनिटासाठी व्यवस्थित हा मसाला परतून घेऊया। आता या भाजीला छान कलर येण्यासाठी यामध्ये मी पाव चमचा काश्मीरी लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि हा पूर्ण मसाला आपण पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेऊया। मसाला जितका आपण व्यवस्थित छान परतून घेऊ तितका आपल्या भाजीला छान टेस्ट येते। आता हा मसाला हलकासा तेल सोडायला लागलेला आहे। आता हा मसाला तयार आहे। यामध्ये आपण परतून घेतलेले फ्लावरचे तुरे आणि मटारचे दाणे घालून घेऊया। तर आता ही भाजी 3 ते 4 जणांसाठी पुरेशी होऊन जाते। तर या भाजी बरोबर तुम्ही चपाती, पुरी देखील खाऊ शकता। आता हा सर्व मसाला आपण या फ्लावर आणि मटार मध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तर आता ही भाजी आपण डब्यासाठी देखील देऊ शकतो। यामध्ये पाणी न घालता 5 मिनिटांसाठी मंद आचेवर ही भाजी जर शिजवून घेतली तर फ्लावर मटारची सुकी भाजी तयार होते। लहान मुलांना ही भाजी फार आवडते। पण आता आपण ही भाजी यामध्ये थोडासा रस्सा करणार आहोत। आता हे सर्व मसाला आपण व्यवस्थित परतून घेतलेले आहे फ्लावर आणि मटारच्या दाण्यांसोबत। तर आता हे परतून झालेलं आहे। यामध्ये आपल्याला हवं इतकं पाणी आपण घालू शकतो। तर जास्त आपल्याला भाजी पातळही करायची नाही आणि सुकी देखील करायची नाही। तर बघा मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे। तर जवळपास अर्धा ग्लास यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता भाजीची कन्सिस्टन्सी देखील बघा खूप छान अशी ही भाजी तयार झालेली आहे। पण आता याला आपल्याला थोडंसं 5 ते 7 मिनिटांसाठी मंद आचेवर आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे। तर शिजल्यामुळे यातलं पाणी देखील आटून जाईल। यामध्येच आता आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत। तर भरपूर अशी मूठभर कोथिंबीर मी घालून घेतलेली आहे। पुन्हा एकदा याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत आणि यावर झाकण ठेवून मंद आचेवर 5 मिनिटांसाठी याला शिजू देणार आहोत। तर या भाजीची टेस्ट खूप अप्रतिम अशी होते। लहानांना खूप आवडते ही भाजी। तर बघा बरोबर 5 ते 7 मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे। खूप छान असा या भाजीचा सुगंध सुटलेला आहे। यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटाटा देखील घालू शकता। तर आता ही भाजी तयार आहे। जास्त आपल्याला सुकी देखील करायची नाही। हलकासा यामध्ये मी थोडासा रस्सा ठेवलेला आहे। तर आता आपण बघूया फ्लावर शिजलेला आहे की नाही। तर फ्लावर मऊ असा शिजलेला आहे। गॅस इथे मी बंद करून घेतलेला आहे। आता या भाजीला आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे। तर बघा मस्त अशी फ्लावर मटारची भाजी तयार आहे। यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहून कळवा। तर ही भाजी तुम्ही पुरी, चपाती, पराठे यासोबत देखील खाऊ शकता। आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा। पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित। तोपर्यंत बाय।